प्रशांत कोरटकरचा मुक्काम कळंबा जेल. मंगळवारी जामीन अर्जावर सुनावणी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणारा आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना मोबाईलवरून धमकावणारा शिवद्रोही प्रशांत कोरटकर याला न्यायालयाने आज पुन्हा 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पोलीस कोठडीतून न्यायालयीन कोठडीत रवानगी झाल्याने आता कोरटकरकडून तातडीने जामिनासाठी अर्ज केला जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूर पोलिसांनी 24 मार्च रोजी प्रशांत कोरटकरला ताब्यात घेतल्यानंतर 25 मार्च रोजी त्याला पहिल्यांदा न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. तेव्हा न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर 28 मार्च रोजी पुन्हा 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्यानंतर आज पोलिसांनी त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले होतं. यावेळी न्यायालयाने त्याची 14 दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे.